नमस्कार, सिंधुदुर्ग लाईव्ह मध्ये आपलं स्वागत। पाहूया काही ठळक घडामोडी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूल। अमित शहांच्या पायगुणानं ठाकरे सरकार जाणार, नारायण राणेंचं वक्तव्य। कासारडेत मायनिंगचा मोठा घोटाळा, अतुल राव राणेंनी केला पोलखोल। आणि उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाचा केला सौदा, नारायण राणेंचा प्रहार। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूल। स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूल वर्तमान आणि भविष्याचा विचार करता डिजिटल वर्ग, विज्ञान प्रयोगशाळा, प्रशस्त क्रीडांगण आणि अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण, मॅथ्स ट्युशन पीरियड, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी ही उपलब्ध। सीबीएसई बोर्डाशी संलग्न प्रशालय। संपर्कासाठी क्रमांक 95 45 52 06 04। आता पाहूयात सविस्तर बातम्या। मेडिकल कॉलेजची स्वप्नपूर्ती झाली, तसंच अमित शहांच्या हस्ते मेडिकल कॉलेजचं उद्घाटन होतंय, याचा जास्त आनंद होत असल्याचं माजी मुख्यमंत्री नारायण राणेंनी सांगितलंय। मी ठरवलं की या विभागामध्ये आरोग्य व्यवस्था, का लोकांचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर एक हॉस्पिटल आणि डॉक्टर इथे राहायचे असते। आजही 50% डॉक्टर नाही जिल्ह्याला, जेवढे पाहिजेत तेवढे नाहीत। इथे डॉक्टर पाहिजे असतील तर आपण मेडिकल कॉलेज पण काढावं हा विचार आला आणि आमची संस्था SSPM तर्फे मी काम सुरू केलं। नुसतं भूमिपूजन केलं आणि इथे कॉन्ट्रॅक्टरनी 2 लॉऱ्या, ज्या लोखंडी हे लागतं, सळ्या वगैरे लागतात, त्या येऊन पडल्या। आणि तेव्हा शिवसेनेने नारायण राणे काहीतरी बेकायदेशीर करतात, पेपरला लोकसत्तालाच बातमी होती, स्थानिक जाऊ दे, डायरेक्ट लोकसत्ता बातमी दिली। परवानग्या घेऊनच सर्व मी सुरुवात केलेली होती। मग विरोध सांगतो तुम्हाला, विरोध प्रत्येक, म्हणजे मी हॉस्पिटल बांधतोय, कॉलेज बांधतोय, तरी विरोध झाला। मी तरी 4 वर्षात या सगळ्या इमारती आणि तुम्हाला दिसतंय कॉलेज, ही ती माहिती घ्या तुम्ही, का कॉलेजमध्ये नुसता क्लासरूम नाहीये, क्लासरूम पण एअर कंडिशन क्लासरूम आहे। विद्यार्थ्यांना लागणारे अन्य, जरी जंगलात बांधलं असेल तर विद्यार्थी इथे बोर होणार नाही। ग्राउंड प्लस 2 लायब्ररी आहे, सेपरेट लायब्ररीची इमारत आहे, सेपरेट सर्व प्रकारची आवश्यक पुस्तकं तिथे आहेत। इनडोअर गेम साठी पण जागा आहे, म्हणजे चालू आहेत मुलांसाठी, व्यायामशाळा आहे, असे लागणाऱ्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना। आणि म्हणून इथे जंगलात जरी बांधलं तर खाण्याचे हाल नको, कॅन्टीन आहे, मेस आहे, अधिक रेस्टॉरंट पण आहे, चायनीज मोगलाई सर्व प्रकारचं जेवण या कॅम्पसमध्ये मिळणार। त्यामुळे विद्यार्थ्यांना यासाठी बाहेर कुठे जायला नको, गोव्याला को अन्य ठिकाणी जाणं, सगळ्या प्रकारचं जेवण या ठिकाणी मिळेल। लॉन्ड्री पासून सर्व व्यवस्था कॅम्पसमध्येच आहे, असं अत्याधुनिक आणि सुसज्ज असं मेडिकल कॉलेजचं उद्घाटन माननीय अमितभाई शाह हे करणार आहेत। आणि म्हणून ते येण्याने आम्हाला, आमचा उत्साह वाढलेला आहे। जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अतिशय आनंदात आणि उत्साहामध्ये आहे। आणि म्हणूनच मला एक तर माझं एक कॉलेज, माझं स्वप्न होतं मेडिकल कॉलेज, ते पूर्ण झाल्याचा आनंद, आणि उद्घाटक म्हणून अमितभाई शाह मला मिळाले, त्यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे, म्हणून अधिकचा मला आनंद आहे। आणि त्यानंतरचा आनंद, एखाद्या कार्यक्रमात 2-4 पत्रकार यावे एवढी अपेक्षा असते, पण शेकड्याच्या प्रमाणांमध्ये पत्रकार यावे अधिकचा आनंद आहे, हा जास्तच आनंद आहे। त्यामुळे तुम्हाला पाहिल्यानंतर मला खरोखर आनंद झाला, समाधान झालं। आणि आमची शिक्षण संस्था आणि कॉलेज महाराष्ट्रात नाही, देशात पोहोचेल
हा मला विश्वास तुमच्या उपस्थितीमुळे मला वाटतोय, त्यामुळे आपल्याला जे काही विचारायचं असेल ते काही विचारू शकता. या जिल्ह्याला, राज्याला, देशाला पोषक अशाच प्रश्नाला मी उत्तर देणार. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका. Throw has a shelf life of 2 years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires and electrical fires, where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim and throw. Be fire ready. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या पायगुणानं महाराष्ट्रातलं सरकार जाईल असं सांगत माजी मुख्यमंत्री नारायण राणेंनी अप्रत्यक्षरित्या ऑपरेशन कमळचे संकेत दिलेत. पाहुयात पडवे येथील पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हणालेत नारायण राणे. चालवतंय सरकार, चालवतंय उद्धव ठाकरे. मात्र सून बाहेर आले आणि काय सचिवालयात गेले मंत्रालयात, काय सरकार चालतंय, राज्याची आर्थिक स्थिती काय, इन्फ्रास्ट्रक्चरवर किती खर्च आला गेल्या वर्षी, आता येईल बजेट, भांडवली खर्च काय झाला, काय राज्यातील इन्फ्रास्ट्रक्चरची स्थिती आहे, इंडस्ट्रीची काय स्थिती आहे, बेकारीची काय स्थिती आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं काय, कोणताही प्रश्न सुटलेला नाही आहे. दयनीय अवस्था महाराष्ट्राची आहे. हे प्रगत महाराष्ट्र मागे चाललाय आणि म्हणून असं सरकार असू नये. मी प्रार्थना करीन, अमित शाह हे महाराष्ट्रात येत आहेत, सिंधुदुर्गात येतात, त्यांच्या पायगुणाने हे असं सरकार जावं आणि एक चांगलं महाराष्ट्राचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात कर्तबगार लोकांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू शकेल असं सरकार यावं असं मला वाटतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वाळू उत्खनन चालू आहे. यात शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवला जातोय. तसेच मायनिंग अधिकारी कुणालाही जुमानत नसून वाळू व्यावसायिक आणि मायनिंगचे अधिकारी यांच्यात संगनमतानं हा कारभार चालू आहे. कासारडे, फोंडा, लोरा, आचरणे यांचं 20 ठिकाणी हे बेकायदेशीर उत्खनन चालू आहे. या सर्वाला प्रशासकीय अधिकारी जबाबदार असून याविरोधात हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करण्याचा इशारा शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी दिलाय. पाहुयात काय म्हणाले अतुल रावराणे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यापासून बेकायदेशीर सिलिका मायनिंग मोठ्या प्रमाणात चालू आहे. 24 तास उत्खनन चालू आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा करोडो रुपयाचा महसूल बुडवला जातोय. अधिकाऱ्यांवर कोणाचाही अंकुश राहिलेला नाही. अधिकारी, मायनिंग अधिकारी कोणालाही जुमानत नाहीत. या बेकायदेशीर उत्खनन करणारे व्यावसायिक आणि मायनिंगचे अधिकारी हे संगनमताने हे सर्व चालवत आहेत. लाखो टन सिलिका मायनिंग बेकायदेशीररित्या उत्खनन होते. कासारडे, आचिरणे, लोरा, कोंडा या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात हा व्यावसायिकांचा धुमाकूळ चालू आहे. 24 तास उत्खनन चालू आहे. मागील DPDC मध्ये सुद्धा हा विषय आम्ही घेतला होता. विरोधी पक्षाचे खासदार सन्माननीय नारायण राणे साहेबांनी सुद्धा याला दुजोरा दिला होता. त्यांनी मागणी केली होती. पालकमंत्र्यांनी याच्यावर त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले होते. खासदारांनी स्वतः जिल्हाधिकारी व तत्सम अधिकाऱ्यांना स्वतः फोन करून निर्देश दिले होते, परंतु कुठेही कारवाई झाल्याचं आढळून येत नाहीये. म्हणजे अधिकारी एवढे बेताल झालेले आहेत का की अधिकाऱ्यांना आता शासनाचा किंवा सरकारचा धाक राहिलेला दिसत नाही. लाखो रुपयाचा शासनाचा निधी हा डुबवला जातोय, महसूल बुडवला जातोय. लवकरात लवकर याच्यावर जर कारवाई नाही झाली तर आम्ही मुख्यमंत्र्यांच्या आणि उद्योगमंत्री, खनिकर्म मंत्री, महाराष्ट्राचे आमचे नेते सुभाष देसाई साहेबांच्या तसेच मुख्यमंत्री उद्धव साहेबांच्या
निदर्शनास ही बाब आणून देऊन लवकरात लवकर याच्यावर कारवाई करण्याचे आमचा कल असेल. या आज या कोविड सारख्या या महाभयानक परिस्थितीमध्ये एकतर शासनाकडे निधीची कमतरता आहे आणि त्यामध्ये येणारा महसूल जो या शहराच्या विकास या जिल्ह्याच्या विकासासाठी कामाला आला असता तो महसूलही बुडवला जातोय. करोडो रुपयाची फसवणूक लुबाडणूक या भागात होते. हे व्यावसायिक जसं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कळणा आणि या परिसरात मायनिंग व्यावसायिकांचा धुमाकूळ होता तोच धुमाकूळ या सिलिका व्यावसायिकांचा चालू आहे. कुठलीही भीती या व्यावसायिकांच्या मनात राहिलेली नाही. रस्त्यावरती डंपर हे अतिशय बेदरकारपणे चालवले जात आहेत. रस्त्याची हेळसांड होते कारण ह्या सर्वच मायनिंग बेस बेकायदेशीर असल्यामुळे यांना जो रिपेरिंगचा निधी येतो म्हणजे उत्खननानंतर कायदे त्यांच्या खनिकर्म कायद्यानुसार त्या रस्त्याच्या डागडुजीसाठी जो निधी असतो ह्या कुठल्याही परमिशन असल्या तो निधीही मिळत नाहीये आणि ते रस्तेही दुरास्ता झालेली आहे. अतिशय वाईट असं या त्या भागातील ग्रामस्थांचं जीर्ण झालेलं आहे. या सर्वाला जबाबदार प्रशासकीय अधिकारी आहेत आणि त्यांनी याच्यावर लवकरात लवकर मी जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगितलेलं आहे, पालकमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत, खासदारांनी आदेश दिलेले आहेत आणि लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर पुढच्या आम्ही हायकोर्टात मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, या खनिकर्म मंत्र्यांकडे आम्ही निदर्शन आणणार आहोत आणि पुन्हा हायकोर्टातही आम्ही यांच्यावरती याचिका दाखल करण्याची तयारी सुरू केलेली आहे. जिल्हा नियोजनच्या बैठकीत ज्यावेळेला आम्ही हा प्रश्न उपस्थित केला त्या तिथल्या तिथेच त्वरित पालकमंत्र्यांनी आदेश दिले की या सर्वच्या सर्व बेकायदा मॅनिंग त्वरित बंद करा. परंतु आजही आम्ही जेव्हा इकडे पाहण्यास गेलो मी स्वतः तिकडे फिरलो ते अजूनही मायनिंग चालू आहे. म्हणजेच अधिकारी एवढे बेताल झालेत की ते पालकमंत्र्यांचा आदेशही धुडकावून लावतायत. मग शेवटी याच्यावरती एकतर मुख्यमंत्र्यांना सांगावं लागणार किंवा मग हायकोर्टाकडे रिट पिटिशन दाखल करावी लागणार. जवळजवळ 20 ठिकाणी बेकायदेशीर उत्खनन कासारडे लोरा आचिरणे कोंडा या परिसरात चालू आहे ज्यांनी आजपर्यंत साधा ऍप्लिकेशनही केलेलं नाही आणि अतिशय दुरावस्था या भागात झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका. बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती. तनिष्क टाटाची पेशकश, भारतातले सर्वाधिक विश्वसनीय ज्वेलर आपल्या खास दागिन्यांचं प्रदर्शन करत आहेत. प्रदर्शन आणि विक्री ठिकाण हॉटेल चिवला बीच, हिंदळेकर टायपिंग इन्स्टिट्यूट जवळ, कोथेवाडा मालवण जिल्हा सिंधुदुर्ग. शुक्रवार दिनांक 5 फेब्रुवारी ते रविवार दिनांक 7 फेब्रुवारी 2021. संपर्क 93-73-88-70-11 आणि 93-73-70-71-55. दूरध्वनी क्रमांक 023-62-22-23-24. सोन्याच्या दागिन्यांच्या घटनावळीवर 20% सूट, हिऱ्याच्या दागिन्यांवर 21% सूट, जुन्या सोन्याच्या दागिन्यांचं 100% एक्सचेंज मूल्य. तनिष्क भारतातलं सर्वाधिक विश्वसनीय ज्वेलर्स का आहे? ग्राहकांचा भरोसा, आमचा प्रामाणिकपणा, योग्य मूल्य, विश्वास आणि गुणवत्ता. तनिष्क मध्ये या आणि आमच्या शब्दानुसार आमचे दागिने कसे तंतोतंत आहेत ते प्रत्यक्ष पहा. तनिष्क टाटाची पेशकश. आमचं शोरूम 2028 पोलीस स्टेशन जवळ कॉलेज रोड कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. दूरध्वनी क्रमांक 023-62-22-23-24 आणि मोबाईल क्रमांक 78-75-38-28-28. इसलिए मैंने अपने कार में लगाया एफ प्रोटेक्ट, इंडिया का पहला इंजन फायर फाइटर, इजी टू इंस्टॉल ऑन एनी कार, जो इंजन का टेम्परेचर बढ़ते ही ऑटोमेटिकली एक्टिवेट हो जाता है. एफ प्रोटेक्ट, प्रोटेक्ट
what you love. रब्बी हंगाम सुरू झालाय, चला तर मग वाट कसली बघताय, आजच भेट द्या मेसर्स प्रभू कृषी सेवा केंद्र व प्रभू कृषी मार्टला। सिंधुदुर्ग जिल्ह्यात कृषी क्षेत्रासाठी अत्याधुनिक अवजारे व बियाणे पुरवणारे अग्रगण्य दालन। पॉवर वीडर घ्यायचाय तर कृषी अवजारांचे सुसज्ज दालन प्रभू कृषी सेवा केंद्रातूनच। अगदी लहानांपासून थोरांपर्यंत हाताळण्यास सोपे असणारे पॉवर वीडर सुद्धा उपलब्ध। विविध कंपन्या आणि सर्व प्रकारच्या कृषी अवजारांसाठी आजच संपर्क करा। सर्व प्रकारचे पॉवर टिलर, ग्रास कटर, पॉवर स्पेअर्स, पॉवर वीडर, भात कापणी यंत्र, भात मळणी यंत्र, खड्डे खोदण्याची मशीन, मनुष्य चलित भात लावणी यंत्र, वॉटर पंप, सर्व प्रकारचे गार्डन टूल्स, बी बियाणे व ताडपत्री, सर्व काहींचं सुसज्ज दालन। प्रभू कृषी सेवा केंद्र व प्रभू ऍग्री मार्ट कुडाळ, होंडा, एसपी ऍग्रो इक्विपमेंट, फोकस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, ई ऍग्रो केअर, किसान क्राफ्ट, बेन्सन ऍग्रो, सॅमसन, कृषीधन सीड्स, निर्मल सीड्स, महाबीज महामंडळ आदी कंपन्यांचे अधिकृत विक्रेते। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेती अवजारे पुरवणारे विश्वसनीय नाव प्रभू कृषी सेवा केंद्र व प्रभू ऍग्री मार्ट कुडाळ। आमच्या शाखा कुडाळ वेंगुर्ला, कसाल व दोडामार। आमचा पत्ता भोगटे कंपाऊंड, उद्यम नगर, कुडाळ। संपर्क 94-23-41-73, 90-11-39-76-63 आणि 72-63-83-23-99। सिंधुदुर्ग वासियांसाठी खुश खबर, SSPM लाइफटाइम हॉस्पिटल व्यवस्थापनाचा मोठा निर्णय। अस्थिरोग तज्ञ, सामान्य औषध विभाग तज्ञ, दंतविकार तज्ञ, त्वचारोग तज्ञ, नेत्रविकार तज्ञ, स्त्रीरोग तज्ञ, बालरोग तज्ञ, सामान्य शस्त्रक्रिया या सर्व OPD, तपासणी सल्ला मार्गदर्शन केवळ 10 रुपयात। रुग्णालय सुविधा संदर्भीय अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक दुर्वा गंगावणे 023-67-23-40-00, 023-67-23-42-10 आणि 023-67-23-42-30। मोबाईल नंबर 93-70-05-60-76, अरविंद कुडतरकर 93-25-23-25-62, अनिल कुडपकर 94-20-90-76-61, विष्णू गोसावी 78-75-13-95-79, कैलास यादव 84-21-32-06-38। पत्ता SSPM मेडिकल कॉलेज लाइफटाइम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग। विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत, पाहूया यानंतरची बातमी। Throw has a shelf life of 2 years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires and electrical fires. Where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim and throw. Be fire ready. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सत्तेसाठी हिंदुत्वाचा सौदा केल्याचा जोरदार प्रहार नारायण राणे यांनी पडवे येथील पत्रकार परिषदेत केलाय। पाहूयात काय म्हणालेत नारायण राणे। अध्यक्ष के मुद्दे पे नहीं, तुरंत कॉम्प्रोमाइज उन लोग की हो जाती है। उनको सत्ता पे रहना इम्पोर्टेंट है, काम करना इम्पोर्टेंट नहीं है। आज जो सत्ता पर है तो सत्ता पे बने रहेंगे। शिवसेना को तो है खुद तो 56 ही है ना, उनकी खुद की मेजोरिटी क्या है। इसलिए तो मैं बोला ना, हिंदुत्व छोड़कर वो खाली सत्ता मुख्यमंत्री के लिए खाली वो वहां गए हैं। आपको क्यों बतावे, जब तक सरकार नहीं आते हम क्यों बतावे, ऐसी चर्चा कर रहे हैं। इधर जो भाषण दिया, स्पीच दिया, उसके बाद में एक घंटे के अंदर उसको अरेस्ट होना चाहिए था। शिवसेना खुद को पहला हिंदुत्ववादी समझती थी, तो उद्धव ठाकरे ने क्यों नहीं उनको अरेस्ट किया। दम नहीं है, कुछ दम नहीं है, खाली बातों बातों में है। खाली शिवसेना कुछ रह गई नहीं है। बाला साहब थे वो शिवसेना अलग है या अभी अलग है। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।
throw has a shelf life of 2 years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires and electrical fires. Where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim and throw. Be fire ready. पियाळी नदीपात्रात सिलिका मायनिंगचं पाणी येऊन संपूर्ण नदीपात्र दूषित झालंय, याचा ग्रामस्थांच्या आरोग्यावर परिणाम झालाय. संबंधित सिलिका मायनिंग प्लांटवर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना नेते संदेश पारकर यांनी दिलाय. आज पियाळी नदीच्या व पात्रामध्ये असंख्य शिवसैनिक आणि जनतेची मागणी होती की या नदीचं जे पाणी आहे हे फार गढूळ होतं आणि गडू व्हायसाठी जे मायनिंग या ठिकाणी जोरामध्ये होतं, जे सिलिका मायनिंग, या सिलिका मायनिंग मध्ये वॉश केल्याच्या नंतर जे पाणी सोडलं जातं ते नदीच्या पात्रामध्ये सोडलं जातं आणि त्यामुळे या सगळ्या नदीचं पाणी हे फार दूषित त्या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर या सगळ्या पियाळी नदीवर जवळजवळ 10 गाव 8 ते 10 गाव याच्यावर अवलंबून आहे. जवळजवळ 10 ते 15 हजार लोकसंख्या या पियाळी नदीच्या पाण्यावर त्या ठिकाणी अवलंबून आहे. अनेक गावांच्या नळयोजना या पियाळी नदीवर असल्यामुळे आज थेट पाणी हे ग्रामस्थांच्या शरीरामध्ये गढूळ पाणी त्या ठिकाणी जात आहे आणि त्याचा फार त्रास हा आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा लोकांना होतोय. अनेक ग्रामस्थ या निमित्तानं आजारी आहेत, अनेक गढूळ पाण्यामुळे होणारे आजार हे त्यांना त्या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणून या सगळ्या ह्याच्यावर नियंत्रण आणण्याच्या करता किंवा या सगळ्यावर कारवाई करण्याच्या करता तहसीलदार कार्यालय असेल, आरोग्य विभाग असेल, या सगळ्यांनी याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. आज या गोष्टीची दखल, कारण माझ्या या सगळ्या विभागातल्या शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की आपण या ठिकाणी यावं, प्रत्यक्ष स्थळाची पाहणी करावी, नदीपात्राची पाहणी करावी, गढूळ पाण्याची पाहणी करावी आणि त्यानिमित्तानं मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून माझं शासनाला सांगणं आहे की जे संबंधित जे सिलिका मायनिंग होते, जे वॉशिंग प्लांट या ठिकाणी उभे केले, हे वॉशिंग प्लांट तातडीनं त्या ठिकाणी बंद करावेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये नदीच्या पात्रामध्ये हे पाणी त्या ठिकाणी येता कामा नये. आणि जी काय आजची जबाबदारी आहे, कारण मी बघितलं की आज या पाण्याच्या मध्ये सुद्धा पियाळी असेल, हडपीड असेल, कोळोशी असेल, त्याच्यानंतर लोरे असेल, नांदगाव असेल, अशा अनेक गावांच्या नळयोजना या थेट या नदीपात्रामध्ये जॅकवेल आहेत आणि त्यामुळे पाणी संपूर्ण या सगळ्या लोकांच्या घरामध्ये त्या निमित्तानं जात आहे आणि त्याचा म्हणजे लोकांना या सगळ्या गढूळ पाण्यामध्ये बाधा सुद्धा अनेक प्रकारचे आजार होऊन त्या ठिकाणी बाधा होते. आणि म्हणून याबाबत तीव्रपणे आवाज हा जिल्हा प्रशासनाच्या स्तरावर मी त्या ठिकाणी उठवणार आहे. आता नेमकं कोण हे पाणी गढूळ करतंय किंवा कुठले सिलिका मायनिंग त्या ठिकाणी हे पाणी गढूळ करतंय याचा शोध घेण्याचं सुद्धा काम हे शिवसैनिकांना मी सांगितलेलं आहे. येत्या 2 दिवसांमध्ये म्हणजे सोमवारमध्ये याच्या प्रकारची तक्रार प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असतील या स्तरावर त्या ठिकाणी दिली जाईल. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्थेशी सुद्धा याबाबतची चर्चा त्या ठिकाणी केली जाईल, जेणेकरून मी माझ्या तालुक्यातल्या लोकांना अशा प्रकारचं गढूळ पाणी जे दैनंदिन जीवनामध्ये त्यांच्या वापरात येतं ते येता कामा नये आणि नदीचं पाणी त्या ठिकाणी स्वच्छ राहिलं पाहिजे आणि जे कोणी करतायत त्यांच्यावर कारवाई होऊन त्यांच्यावर दंडात्मक कारवाई व्हावी अशा प्रकारचे, किंवा त्यांचे अधिकार सुद्धा मायनिंग सिलिका मायनिंगचे जे वॉशिंगचे सुद्धा अधिकार आपण काढून घ्यावे अशा प्रकारची सुद्धा मागणी आमची त्या ठिकाणी राहणार आहे. आणि ही बाब अतिशय खेदजनक आहे आणि बेजबाबदार आहे आणि म्हणून मी माझ्या या तालुक्यातल्या जनतेचं आरोग्य हे धोक्यात घालू शकत नाही आणि म्हणून मी आज पाहणी केलेली आहे की हा सगळा प्रकार हा जिल्हा प्रशासनाच्या निदर्शनास आणणार आहे आणि याच्यावर नक्कीच त्या ठिकाणी न्याय मिळून हे जी काय 10-15 गावं या नदीवर नळयोजनेच्या माध्यमातून उभी आहेत किंवा जी 10-15 हजार लोकसंख्येवाला ग्रामस्थांना हा जो या गढूळ पाण्याचा त्रास होतो या त्रासापासून त्यांना मुक्त करण्याचा प्रयत्न हा शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आणि तसं न झाल्यास त्याच्यापेक्षा अतिशय उग्र अशा प्रकारचं आंदोलन असेल किंवा जे काही करता येईल हे सगळं बंद करण्यासाठी तो प्रयत्न आमचा राहील. बुडीत क्षेत्रात केलेल्या घरांचा पंचनामा करावा यांसह अनेक मागण्यांसाठी अरुणा प्रकल्पग्रस्तांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण केलं. प्रशासनाविरोधात घोषणाबाजी देऊन आक्रोश व्यक्त केला.
आखौणी येथील अरुणा मध्यम प्रकल्पग्रस्तांनी आपल्या विविध मागण्यांसाठी वैभववाडी तहसील कार्यालयासमोर शुक्रवारी सकाळपासून उपोषणाला सुरुवात केली होती. प्रशासन अधिकारी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शांताराम नागप यांच्या मृत्यूची चौकशी झालीच पाहिजे. दलालांच्या बंगल्यांची चौकशी झालीच पाहिजे. दलालांच्या इमारतीची चौकशी झालीच पाहिजे. तहसीलदार रामदास झळके यांनी दुपारी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली, मात्र संबंधित विभागाचे अधिकारी ठोस आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला. सायंकाळी उशिरापर्यंत हे आंदोलन सुरूच होतं. जलसंपदा अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. लढा संघर्षाचा न्यायासाठी हक्कासाठी अरुणा प्रकल्पग्रस्तांच्या न्यायासाठी गेले 2 वर्ष आम्ही काम करीत आहोत. अरुणा प्रकल्पामध्ये आखौणे, नागपाडे आणि भूम या 3 गावातील सुमारे 130 घरे 2019 मध्ये जूनमध्ये धरणाच्या पाण्यात बुडालेले आहेत. आज 2.5 वर्ष झाले ही सगळी घरं धरणाच्या पाण्यात बुडालेली आहेत. या बुडालेल्या घरांचा अद्याप कोणताही निर्णय होत नाहीये. त्याचप्रमाणे 2013चा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे अरुणा प्रकल्पग्रस्तांना चौपट नुकसान भरपाई देण्यात यावी असं महाराष्ट्र शासनाचं अधिकृत धोरण आणि त्यांचं पत्र असताना सुद्धा इथल्या यंत्रणेनं अरुणा प्रकल्पग्रस्तांना 1894 कायद्यानं अत्यंत तुटपुंजे अशी नुकसान भरपाई दिलेली आहे. त्याचप्रमाणे आता जी अरुणा प्रकल्पात 1.5 वर्ष 1.5 वर्ष घर आहेत ती गेल्या 1 महिनाभर पाण्याचा विसर्ग चालू केल्यामुळं पाण्याची पातळी कमी झाली आणि अनेक घरं पाण्यातून आता वर येण्याची शक्यता होती. काही घरं पाण्यातून वर सुद्धा आलेली आहेत आणि हे अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्याबरोबर या अधिकाऱ्यांनी ताबडतोब काल पाण्याचा विसर्ग बंद केलेला आहे. आणखी जर 2 दिवस पाण्याचा विसर्ग चालू ठेवला असता तर अरुणा प्रकल्पात बुडालेल्या 130 घरं पाण्यातून वर आले असती आणि लोकांना खऱ्या अर्थानं दिलासा मिळाला असता, पण या यंत्रणेनं ताबडतोब ही बंद केलेली आहे. आमची मागणी आहे की अरुणा प्रकल्पामध्ये जी 130 घरं बुडालेली आहेत ती ताबडतोब आजच्या आज प्रकल्पाचा जो विसर्ग थांबवलेला आहे तो मोठ्या प्रमाणात जसा चालू होता तसा चालू ठेवा. प्रकल्पातल्या घरांची मोजणी करा, त्यांचा पंचनामा करा आणि प्रकल्पग्रस्तांना पंचनामा करून त्यांना नुकसान भरपाई द्या. ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे 2013च्या नव्या कायद्याला आम्ही पात्र आहोत तरी सुद्धा आम्हाला नुकसान भरपाई दिलेली नाही. ती 2013च्या कायद्यानं आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी. तिसरी आमची मागणी आहे की त्रुटीच्या नावाखाली गावातील दलालाने आणि या राजन डवरीन कार्यकारी अभियंत्यानं त्रुटीच्या नावाखाली दलाल आणि दलालांच्या नातेवाईकांना 1,00,000 रुपये या ठिकाणी वाटलेले आहेत, परंतु ह्या पाठीमागे जे प्रकल्पग्रस्त बसलेले आहेत जे न्यायासाठी भांडत आहेत त्यांना मात्र त्यांच्या त्रुटी राहिलेल्या आहेत. त्यांची घरं बुडाली, काजू राहिला, आंबा राहिला, अनेक झाडं राहिलेली आहेत, गोटे राहिलेले आहेत, बांध राहिलेले आहेत, परंतु त्या त्रुटींचं मात्र ह्या लोकांचा 1 रुपया सुद्धा या लोकांनी अद्याप दिलेला नाही. अशा तऱ्हेच्या वेगवेगळ्या ह्या आमच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण न सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज किमान हे उपोषण आम्ही जे उपोषणला बसलोय आमची पहिली ही मागणी आहे की किमान आजच्याच तुम्ही जो पाण्याचा विसर्ग सुरू केला होता तो पाण्याचा विसर्ग आजच्याच चालू करा आणि धरणामध्ये बुडालेल्या घरांचा पंचनामा करा आणि बुडालेल्या पंचनामा करून इथं जे आलेले सगळे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना नुकसान भरपाई द्या. ही आमची पहिली मागणी आहे आणि हे जर आजच्या आज इथे येणाऱ्या अधिकाऱ्यांनी जर हे पूर्ण करून दिलं नाही तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही उपोषण सोडणार नाही. भले 1, 2, 4, 8 दिवस लागले तरी चालतील. एक तर अरुणा प्रकल्पातील एका प्रकल्पग्रस्तानं विष प्राशन करून आत्महत्या केलेली आहे. इथं जे आलेले प्रकल्पग्रस्त आहेत या अनेक प्रकल्पग्रस्तांना भूखंड मिळालेले नाहीत. कुणाला भूखंड दिला तर त्याला ताबापावती दिलेली नाही आणि त्यामुळे हे सगळे प्रकल्पग्रस्त नैराश्यमध्ये आहेत. जी घरं आज पाण्यामध्ये बुडालेली आहेत मी आपल्याला दाखवेन की एवढी सुंदर घरं ही जी आहेत इतके चांगलं घर आहे, मंगरोळ आहे, संपूर्ण घर या पाण्यातून बाहेर आलेलं आहे. जर आम्ही खोटं बोलत असू तर हे घर काय त्या धरण बांधल्यानंतर पाण्यात कुणी त्या डवरीच्या बापाने किंवा दलालांच्या बापाने त्या धरणात जाऊन घर बांधलेलं आहे का, हे घर वर आलेलं आहे. अशा पद्धतीची चांगली प्रकल्पग्रस्तांची घरं आज पाण्यातून वर येऊ पाहत आहेत, परंतु हे अधिकारी नादानपणा करून आमची घरं पाण्यातून वर येऊ देत नाही आहेत. आणि म्हणून आजच्याच आमची ही मागणी आहे की ताबडतोब पाण्याचा विसर्ग सुरू करून
प्रकल्पातल्या पाण्याचा घरांचा पंचनामा करा, 2013 भूसंपादन कायद्याप्रमाणे आम्हाला नुकसान भरपाई द्या, ही आमची ठळक मागणी आहे. आणि आजच्या या आंदोलनाला खऱ्या अर्थानं नर्दवे धरण प्रकल्पग्रस्तांचे नेते आदरणीय सुरेश ढवळ साहेब आलेले आहेत, त्यांचे सर्व सहकारी आलेले आहेत. या ठिकाणी या तालुक्याचे ज्येष्ठ नेते सज्जन काका राव राणे, शांताराम काका राव राणे या ठिकाणी आताच येऊन गेले. शिवसेनेचे तालुका प्रमुख मंगेश लोके, उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे, माजी सभापती रमेश तावडे, ही सर्व मंडळी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती. नववर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॅथोलिक अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, सावंतवाडी. नववर्षानिमित्त खास ऑफर, कॅथोलिक शॉर्ट टर्म डिपॉझिट, मुदत 365 दिवस, व्याजदर 9.60%, त्वरा करा मर्यादित कालावधीसाठी. संपर्क क्रमांक प्रधान कार्यालय 023-63-27-38-90, सावंतवाडी 023-63-27-38-89, वेंगुर्ला 023-66-26-29-53, शिरोडा 023-66-22-74-39, मालवण 023-65-25-27-82, कणकवली 023-67-23-39-22, कुडाळ 023-65-22-15-59. पेट्रोल डिझेलच्या वाढत्या किमतीमुळे त्रस्त आहात, पण आता काळजी करू नका, कारण लवकरच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, कुडाळ, कणकवली आणि वेंगुर्ले शहरात MNGL घेऊन येत आहे नॅचरल गॅस CNG व PNG च्या स्वरूपात.
आता घर हॉटेल व वाहनांसाठी स्मार्ट सोल्यूशन म्हणजे सीएनजी व पीएनजी लवकरच उपलब्ध होणार आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे आहे वापरायला सोयीस्कर आणि किफायतशीर एक पाऊल पर्यावरणासाठी एक पाऊल सुरक्षिततेसाठी महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड संपर्क 75880905 ईमेल आयडी ccs.care@mngl.in नोंदणी सुरू आई मला भूक लागली आहे क्लासला जायला उशीर लवकर खायला दे ना अगं थांब ग आत्ताच सिलेंडर संपलाय अहो इकडे या ना सिलेंडर संपलाय बदलून द्या जरा अगं मला पण उशीर होतोय अजिबात नाही दर महिन्याला सिलेंडर बुक करायचा आणि पुन्हा बदलायचा ह्या कटकटीला अक्षरशः मी वैतागून गेलेले आहे अहो इनी कशाला काळजी करताय तुम्ही सुद्धा आमच्यासारखं एमएजीएलचं पाईप नॅचरल गॅस कनेक्शन लावून घ्या ना बुकिंगची कटकट ना वेटिंगची झंझट जितका वापर तितका जाकार आणि हो सगळ्यात स्वस्त आणि सुरक्षित अरे वा आम्ही देखील आजच आमचं एमएनजीएल गॅस कनेक्शन रजिस्टर करतो तुम्ही देखील नक्की करा गॅस कनेक्शन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ वेंगुर्ला कणकवली आणि सावंतवाडी शहरात उपलब्ध आहे अधिक संपर्कासाठी क्रमांक 75880905 आणि 75880906 विश्रांती नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत पाहूया यानंतरची बातमी माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांच्या पडवे इथल्या लाईफ टाईम रुग्णालयात सुरू होणाऱ्या मेडिकल कॉलेजचं उद्घाटन देशाचे गृहमंत्री आणि प्रभावशाली भाजप नेते अमितभाई शहा यांच्या हस्ते उद्या होत आहे त्यामुळे अमित शहांसारखे भाजपचे मोठे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निकटचे त्यांचे सहकारी यांच्याबद्दल साहजिकच सिंधुदुर्गवासियांना उत्सुकता लागून राहिली आहे अमितभाई अनिलचंद्र शहा यांचा जन्म 22 ऑक्टोबर 1964 मुंबईत झाला जवान मारे जाए और हम हाथ पर हाथ धरकर बैठे रहे ये मेरी सरकार की नीति नहीं है साहब रुकेगा तो रुकेगा ये एग्रेसिव हूँ कि जम्मू एंड कश्मीर के पीएको को आप भारत का हिस्सा नहीं मानते हो क्या एग्रेसिव ना हो जान दे देंगे इसके लिए त्यांचं कुटुंब गुजराती हिंदू बनिया कुटुंब होत गुजरात मधल्या पाटण जिल्ह्यातलं चांदूर हे त्यांचं मूळ गाव अमित शहा यांचे वडील अनिलचंद्र शहा मानसा इथले यशस्वी पीव्हीसी पाईप व्यवसायाचे मालक होते त्यांनी मेहसाणा इथं आपलं शिक्षण घेतलं विज्ञान महाविद्यालयात बायोकेमिस्ट्रीचा अभ्यास करण्यासाठी सी यू शहा महाविद्यालय इथं अहमदाबादला ते स्थायिक झाले त्यांनी बीएससीची पदवी घेतली बायोकेमिस्ट्रीमध्ये पदवी आणि नंतर वडिलांच्या व्यवसायासाठी त्यांनी काम केलं त्यांनी स्टॉक ब्रोकर आणि अहमदाबादमधील सहकारी बँकेत देखील काम केलं सोनल यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला त्यांचे चिरंजीव जय शहा हे बीसीसीआयचे सचिव आहेत अमित शहा लहानपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघासह गुंतले होते घराशेजारच्या शाखेत ते जात होते 1978 त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये प्रवेश केला 1992 अहमदाबाद संघाच्या मंडळाद्वारे त्यांनी पहिल्यांदा नरेंद्र मोदी यांची भेट घेतली त्यावेळी मोदी आरएसएस प्रचारक होते ते शहरातल्या युवकांच्या उपक्रमाचे प्रभारी होते 1997 अहमदाबादमधून गुजरात विधानसभेवर निवडून येत असलेल्या अमित शहा यांनी नरेंद्र मोदी यांच्या गुजरात सरकारमध्ये अनेक मंत्रिपदं भूषवली ते नरेंद्र मोदींच्या सर्वात जवळच्या सल्लागारांपैकी एक मानले जातात 2014 लोकसभा निवडणुकांमध्ये पंतप्रधानपदासाठी मोदी यांचं नाव जाहीर केल्यानंतर भाजपनं अमित शहा यांच्यावर उत्तर प्रदेशमध्ये यश मिळवून देण्याची जबाबदारी टाकली लोकसभा निवडणुकीमधील भाजपच्या दणदणीत विजयानंतर अमित शहा यांची पक्षामधली लोकप्रियता शिगेला पोहोचली दिल्लीच्या राजकारणात अमित शहा यांचं मोठं योगदान आहे त्यांचे निर्णय देशाच्या राजकारणावर परिणाम करणारे ठरले आहेत भारतीय जनता पक्षाचे चाणक्य असं त्यांचं वर्णन केलं जातं 16 लोकसभा निवडणुकीच्या 10 महिने आधीच 12 जून 2013 त्यांना भाजपकडून उत्तर प्रदेशची जबाबदारी देण्यात आली त्यावेळी उत्तर प्रदेशात भाजपकडे लोकसभेच्या केवळ 10 जागा होत्या पण अमित शहांच्या संघटन कौशल्याची आणि नेतृत्वाची ओळख ज्यावेळी झाली तेव्हा या लोकसभा निवडणुकीत भाजपनं उत्तर प्रदेशमध्ये तब्बल 71 जागांवर विजय मिळवला त्यानंतर अमित शहा यांचं पक्षात स्थान मजबूत झालं अमित शहा यांच्याच कार्यकाळात जम्मू काश्मीरमधून 370 कलम हटवण्याचा निर्णय घेण्यात आला अमित शहा सध्या भारताचे गृहमंत्री म्हणून सक्षमपणे काम करत आहेत मोदी सरकारमध्ये दुसऱ्या क्रमांकाच्या मंत्रिपदाची जबाबदारी अमित शहांवर सोपवण्यात आली आहे
अमित शाह हे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुद्धा होते. त्यावेळी सुद्धा पक्षासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय अमितभाईंनी घेतले. म्हणूनच अमित शहा यांच्यासारखा प्रभावी नेता नारायण राणे यांच्या मेडिकल कॉलेजचं उद्घाटन करण्यासाठी सिंधभूमीत येतोय ही सिंधुदुर्गवासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. भाजपच्या या थिंकिंग टँकचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात हृदयापासून स्वागत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका. एक काळ असा होता की वैद्यकीय शिक्षण घ्यायला परदेशात जावं लागत होतं, कारण भारतात आधुनिक वैद्यकाचा प्रसार युरोपीय देशांच्या वसाहतींबरोबर 17व्या शतकापासून हळूहळू होऊ लागला. परंतु त्याच्या शिक्षणाची सोय मात्र 19व्या शतकापासून मर्यादित प्रमाणात उपलब्ध झाली. कोलकातामध्ये 1835, पणजीमध्ये 1843, मुंबईत 1845 आणि चेन्नई म्हणजे तत्कालीन मद्रासमध्ये 1850 त्या ठिकाणी वैद्यकीय शाळा या काळात स्थापन झाल्या. त्यांना युरोपातल्या रॉयल कॉलेजासारख्या संस्थांकडून मान्यता मिळाली. परंतु खऱ्या अर्थानं भारतीय अशा वैद्यकीय शिक्षणाची सुरुवात 1856 झाली. नवीनच स्थापन झालेल्या मुंबई, कोलकाता आणि चेन्नई विद्यापीठांनी या सुमारास वैद्यकीय शिक्षण आपल्या कक्षेत घेऊन LMS किंवा MBBS यांसारख्या पदव्या सुरू केल्या. त्यानंतरच्या 90 वर्षात वैद्यकीय शिक्षण देणाऱ्या संस्थांची संख्या गरजेनुसार वाढत जाऊन स्वातंत्र्य प्राप्तीच्या वेळी अविभक्त भारतात 19 महाविद्यालय आणि लायसेन्शिएट म्हणजे अनुजप्ती किंवा परवाना, पदविका इत्यादी अभ्यासक्रमांच्या 19 वैद्यकीय शाळा होत्या. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारतात वैद्यकीय शिक्षणाच्या प्रसाराचा वेग झपाट्याने वाढला. सिंधुदुर्गचा विचार केला तर 1980च्या दशकात सावंतवाडीत आयुर्वेद महाविद्यालय सुरू झालं आणि जिल्ह्यातल्या वैद्यकीय शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्यानंतर काही वर्षांनी वेंगुर्ल्यात होमिओपॅथी कॉलेज सुरू झालं. या दोन्ही ठिकाणी वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी देशभरातून विद्यार्थी येऊ लागले. पण खरी गरज होती ती मेडिकल कॉलेजची, ज्या ठिकाणी MBBS शिक्षण विद्यार्थी घेऊ शकतील. 1990च्या दशकात नारायण राणेंचा झंझावात सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू झाला. या जिल्ह्याच्या विकासाचं स्वप्न पाहिलेल्या आणि तसा ध्यास घेतलेल्या नारायण राणे यांनी जिल्ह्यात विकासाची गंगा जाणली. आपल्या जिल्ह्यातल्या मुलांना अभियांत्रिकी, वैद्यकीय, व्यवस्थापन यातील उच्च शिक्षण मिळालं पाहिजे अशी त्यांची तळमळ होती. म्हणूनच त्यांनी काही वर्षांपूर्वी कणकवलीजवळ SSPM इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना केली. आज देशातले अनेक विद्यार्थी या महाविद्यालयात शिक्षण घेत आहेत. पण सिंधुदुर्गात वैद्यकीय शिक्षणाची सोय व्हावी हे नारायण राणेंचं स्वप्न होतं. या वैद्यकीय महाविद्यालयाचा त्यांनी ध्यासच घेतला होता. त्याचाच परिपाक म्हणून पडवे इथं सुसज्ज लाईफटाईम हॉस्पिटल उभं राहिलं. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या हॉस्पिटलचं भव्य दिव्य उद्घाटन झालं होतं. सिंधुदुर्गातील एक भव्य उद्घाटन सोहळा असं त्याचं वर्णन केलं जातं. याच रुग्णालयात मेडिकल कॉलेज सुरू व्हावं असं राणेंचं स्वप्न होतं. त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न सुरू केले. इकडे रुग्णालयाच्या रूपाने इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं, फक्त काही शासकीय परवानग्या बाकी होत्या. अखेर या परवानग्या देखील मिळाल्या आणि या मेडिकल कॉलेजवर शिक्कामोर्तब झालं. या मेडिकल कॉलेजच्या पहिल्या वर्षासाठी विद्यार्थ्यांच्या 150 जागा मंजूर आहेत. या सर्व जागा काही दिवसातच भरल्या गेल्या. एवढंच नाही तर सुमारे 225 विद्यार्थी प्रवेश मिळाला नसल्यानं माघारी गेले. एवढं या मेडिकल कॉलेजचं आकर्षण होतं. या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी देशभरातले 111 तज्ज्ञ प्राध्यापक सज्ज आहेत. यावर्षी पहिल्या वर्षाचं शिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे. साधारण 2025 या मेडिकल कॉलेजमधून पहिली बॅच बाहेर पडणार आहे.
अर्थात हे जे मेडिकल कॉलेज सुरू झालंय त्याचा जिल्ह्याच्या विविध क्षेत्रावर परिणाम होणार आहे. हे मेडिकल कॉलेज एवढं सुंदर प्रकारे उभारण्यात आलंय की त्यातून मेडिकल टुरिझम आकारास येऊ शकेल. दुसरी गोष्ट म्हणजे देशभरातील विद्यार्थी इथं शिकण्यासाठी आले, त्या निमित्तानं सिंधुदुर्गची संस्कृती त्यांना अनुभवता येणार आहे. इथल्या मातीची महती ते आपल्या प्रदेशात घेऊन जाणार आहेत. त्या निमित्तानं दोन प्रदेशाच्या संस्कृतीचं आदान प्रदान होणार आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे या मेडिकल कॉलेजचे राजकीय परिणाम देखील होऊ शकतात. नारायण राणे यांच्यामुळे कोकणातील शिवसेनेच्या वर्चस्वाला आव्हान देणं भाजपला शक्य झालंय. साहजिकच भाजप पक्षश्रेष्ठी नारायण राणे यांच्यावर खुश आहेत, त्यामुळे राणेंचं भाजपातील वजन वाढल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. महाराष्ट्र सरकारनं नारायण राणेंची सुरक्षा कमी केल्यावर केंद्र सरकारनं मात्र राणेंना वाय दर्जाची सुरक्षा दिली आहे. या सुरक्षा व्यवस्थेनुसार CSIF 12 जवान नारायण राणे यांच्या सुरक्षा ताफ्यात तैनात असणार आहेत. भाजप नेतृत्व राणेंवर खुश असल्यानंच भाजपमधील अमित शहांसारखं नेतृत्व राणेंच्या या मेडिकल कॉलेजच्या उद्घाटनाला येत आहे. याच्याही पुढे जाऊन असा विचार केला तर नजीकच्या काळात राणेंवर एखादी मोठी जबाबदारी भाजपकडून टाकली जाऊ शकते. त्या दिवसाची संपूर्ण सिंधुदुर्गवासीय आतुरतेनं वाट बघताय. राणेंच्या या मेडिकल कॉलेजनं ठाकरे सरकारला देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याची प्रेरणा दिली आहे. हे राणेंचं मोठं यश मानलं जात आहे. यापूर्वी ठाकरे सरकारला मेडिकल कॉलेज का उभारावंसं वाटलं नाही असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. एकंदरीतच राणेंच्या या कॉलेजमुळे सिंधुदुर्गात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होतंय हेही नसे थोडके. सिंधुदुर्ग जिल्ह्यानं आपली गुणवत्ता गेली काही वर्ष राज्य पातळीवर सिद्ध केली आहे. दरवर्षीच्या 10वी 12वीच्या निकालातून हे वेळोवेळी अधोरेखित झालंय. या मुलांच्या गुणवत्तेला जिल्ह्यातच पुढची दिशा मिळावी असं नारायण राणेंचं स्वप्न होतं. त्या दृष्टीनं त्यांनी सुरुवातीला इंजिनिअरिंग कॉलेजची निर्मिती केली आणि मेडिकल कॉलेज हे त्या पुढचं पाऊल आहे. त्यामुळे इथल्या मुलांना आपल्याच जिल्ह्यात शिक्षण घेणं शक्य झालंय. या मेडिकल कॉलेजमुळे असंख्य डॉक्टर्स जिल्ह्यातून शिकून बाहेर पडणार आहेत. रोजगाराचा विचार केला तर या मेडिकल कॉलेजमुळे काही प्रमाणात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे. त्याचा कोकणातल्या तरुणांना फायदाच होणार आहे. नारायण राणेंच्या कल्पक विजनमुळे सिंधुदुर्गातलं हे मेडिकल कॉलेज येणाऱ्या काळात नक्कीच नावारूपाला येणार आहे. त्यातूनच सिंधुदुर्गच्या एका नव्या पर्वाला सुरुवात होते. पडवे इथलं लाईफटाईम हॉस्पिटल हे एक तीर्थक्षेत्र मानलं तर त्या तीर्थक्षेत्रातलं हे मेडिकल कॉलेज हे ज्ञान मंदिरच आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूल. अमित शहांच्या पायगुणानं ठाकरे सरकार जाणार, नारायण राणेंचं वक्तव्य. कासारडेत मायनिंगचा मोठा घोटाळा, अतुल राव राणेंनी केला पोलखोल. आणि उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाचा केला सौदा, नारायण राणेंचा प्रहार. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूल. आता इथंच थांबूया, पुन्हा भेटूया ताज्या घडामोडींचं. तोपर्यंत पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज सिंधुदुर्ग लाईव्ह. धन्यवाद. डॉयट्स फार ट्रॅक्टर ओपन चॅलेंज, असेल हिम्मत तर या मैदानात. डॉयट्स फार ट्रॅक्टर खरेदीवर अनुदान, प्रशासकीय लाभ मिळवण्यासाठी कृषी विभाग, कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा. अधिक माहितीसाठी सिंधुदुर्ग ट्रॅक्टर अॅग्रो एजन्सी शिरगाव इथं अवश्य भेट द्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खुश खबर, ड्राइट्स फार ट्रॅक्टरची जिल्ह्यातील मेन डीलरशिप आता शिरगाव देवगड इथं. ड्राइट्स फार सादर करत आहे ट्रॅक्टर मधील 3 सिरीज ट्रॅक्टरचे मॉडेल आणि त्याची वैशिष्ट्ये. मॉडेल 3E सिरीज
35, 40, 42 HP मध्ये उपलब्ध इंधन कार्यक्षम इंजिन कॉन्स्टंट मेच गिअरबॉक्स डिझेल युक्त सह हायड्रॉलिक सर्वोत्कृष्ट बोनेट डायग्राम क्लच तेलात बुडालेले ब्रेक इस्टिमेस्ट कस्टर पूर्ण सिलबंद एक्सेस मॉडेल एग्रोलक्स सीरीज 45, 50, 65 आणि 7 HP मध्ये मॉडेल एग्रोमॅक्स सीरीज 45 ते 80 HP मध्ये उपलब्ध शक्तिशाली इंजिन सर्वोत्तम आरामदायी तेलात बुडालेले ब्रेक स्वतंत्र PTO संपूर्ण सिक्रोमॅश गिअरबॉक्स मजबूत रिअल एक्सेल डबल क्लच DCRL फोर व्हील ड्राईव्ह सर्व इंजिन मध्ये ट्रॅक्टरची मॉडेल उपलब्ध वेट्स फॉर ट्रॅक्टर सेल सर्व्हिस फेअर मशिनरी आणि शेतकरी अवजारे मिळण्याचे जिल्ह्यातील एकमेव ठिकाण सिंधुदुर्ग ट्रॅक्टर अॅग्रो एजन्सी ऑल इंडिया रिपेरिंग वर्कशॉप श्री पावनाई मंदिरानजिक शिरगाव देवगड निपाणी हायवे तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग मोबाईल 80071998484 आणि 9452526085 प्रोप्रायटर श्री सीताराम जाधव प्रवेश प्रथम वर्ष अभियांत्रिकी व थेट द्वितीय वर्ष अभियांत्रिकी सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाचे अभियांत्रिकी महाविद्यालय कणकवली पदवी मेकॅनिकल इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन कॉम्प्युटर इंजिनिअरिंग मेकॅट्रॉनिक्स Computer Science and Engineering, Artificial Intelligence and Machine Learning. माननीय श्री नितेशजी राणे यांच्या संकल्पनेतून आणि राणे परिवाराच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या इंजिनिअरिंग कॉलेज कणकवली येथे कोकणातलं पहिलं इन्क्युबेशन सेंटर सुरू. याच माध्यमातून जिल्हा व जिल्ह्याबाहेरील युवक युवतींना आपल्या जिल्ह्यातच नोकरी आणि रोजगाराची संधी, तसंच याच इन्क्युबेशन सेंटरमार्फत स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी भरीव सरकारी अर्थसहाय्य, दर्जेदार वाटचालीमुळं नॅक अंतर्गत B+ ग्रेड, आमची वैशिष्ट्ये वायफाय सह सुसज्ज 34 एकर कॅम्पस, तज्ञ अनुभवी व उच्च शिक्षित प्राध्यापक, अध्यावत प्रयोगशाळा, इंटरनेट सह संगणक कक्ष, स्वतंत्र प्लेसमेंट विभाग, जिम, स्विमिंग पूल व सुसज्ज मैदान, महाराष्ट्र शासन केंद्र शासनाच्या GR नुसार विविध प्रवर्गातील मुलांना सवलत, अत्याधुनिक व सुसज्ज लायब्ररी, मुला मुलींसाठी स्वतः वसतिगृह, मोफत मेडिकल चेकअप, नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. प्रवेशासाठी संपर्क सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाचे अभियांत्रिकी महाविद्यालय कणकवली, हरकुळ बुद्रुक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रवेशासाठी संपर्क प्रोफेसर रावसाहेब ठोंबरे 97630 72417, डॉक्टर महेश साटम 94211 46337, प्राध्यापक समीर वायंगणकर 94216 37803, प्राध्यापक सुयोग सावंत 94204554488, प्राध्यापक वैभव माइनकर 90498913870 आणि श्री अनाजी सावंत 94223381. केंद्रीय मंत्री अमित भाई शाह यांचं कोकण भूमीत हार्दिक स्वागत. लाईफ टाईम हॉस्पिटल मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून कोकण वासियांचं स्वप्न साकार करणारे माननीय नारायणराव राणे, सौ नीलमताई राणे, निलेश शिराणे, नितेश शिराणे यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक संतोष कावस, कट्टर राणे समर्थक. केंद्रीय मंत्री अमित भाई शाह यांचं कोकण भूमीत हार्दिक स्वागत.
लाइफटाइम हॉस्पिटल मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून कोकणवासियांचं स्वप्न साकार करणारे माननीय नारायणराव राणे, सौ नीलम ताई राणे, निलेश शिराणे, नितेश शिराणे यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक गुरुदास मटकर, कट्टर राणे समर्थक, उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, सावंतवाडी तालुका. स्वप्नपूर्ती सेवाभावाची, स्वप्नपूर्ती स्वाभिमानाची, सर्वांना अभिमान वाटावा अशा राणे साहेबांच्या SSPM मेडिकल कॉलेजच्या शुभारंभाला आमच्या हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री नारायणराव राणे, सौ नीलम ताई राणे आणि राणे परिवाराचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक संजू विरनोडकर परिवार आणि सहकारी.